नमस्कार. आज आयुर्वेदामध्ये मी तुम्हाला खोकल्याविषयी सांगणार आहे. कोणाला खोकला असते, कफ खोकला आणि दम भरून येते, श्वास दाटते किंवा असे बेडके पडतात. काही कारण नसताना खोकला होऊन जाते. संध्याकाळचं गोड खाऊन झोपलं की त्यानं सकाळी खोकला येते, उबळ येते खोकल्याची. त्याच्यासाठी हे सर्व औषधी मी बनवणार आहे. हे खोकल्याचं औषध आहे. त्याच्यासाठी हे पीपी आहे. याला पीपी म्हणतात. तुम्ही ऐकलं असेल कधी की पीपी, त्याला लेंडी पीपी असंही म्हणतात. हे ते पीपी आहे आणि हे मी भाजून घेतलेली आहे. हे भाजलेली आहे, एकदम भुरकावते लवकरच. आणि ह्या लवंग आहेत. पीपी घेतली 100 ग्रॅम आणि लवंग घेतली 50 ग्रॅम आणि मिरे घेतले 50 ग्रॅम. हे भाजून घेतलेले आहे, पण भाजून घेतला आहे. हा ओवा आहे 50 ग्रॅम, हाही भाजून घेतलेला आहे. आणि याच्या